रिफायनरी प्रकल्पाला आमचा विरोध नाही, स्थानिकांना तो नको असल्याने नाणार येथून तो हटवला आहे. महाराष्ट्रात जेथे जागा उपलब्ध होईल तेथील स्थानिकांचा विरोध नसेल तर निश्चितपणे रिफायनरी प्रकल्प होईल. तसेच आडाळी येथे पुढील कालावधीत गोव्यातील उद्योग येणार आहेत. त्याबाबत जागेचीही निश्चिती झाल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली. येथील विजय भवन येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक झाली. यानंतर श्री देसाई यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली. युती झाल्यानंतर दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन हा विजय भक्कम करायचा आहे. जसे शिवसेनेचे 23 मतदारसंघ आहेत तसे भाजपच्याकडे 25 मतदारसंघ आहेत. त्यामुळे दोघांना एकमेकांची गरज आहे आणि तो युतीचा अर्थ आहे. त्यामुळे ठीक आहे, स्थानिक पातळीवर कुठे काही कुरबुरी असतात, काही नाराजी असते वगैरे, त्या दूर करणं आणि एकत्र कामाला लावणं हे तर आमच्यासारख्या नेत्यांचं काम आहे. माझी आणि इकडचे कोकणातले जे प्रमुख आहेत भाजपचे, रवींद्र चव्हाण राज्यमंत्री, यांची सविस्तर चर्चा दररोज होत असते आणि ह्याच्यामध्ये कशा रीतीने एकत्र येऊन कशा प्रकारे काम करायचं हे सुद्धा आमचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आमची मुंबईमध्ये एक बैठक आता होते 1-2 दिवसातच आणि त्यानंतर आम्ही एकत्र इकडे संयुक्त मेळावा शिवसेना आणि भाजप युतीच्या कार्यकर्त्यांचा घेणार. हे जे आमची तयार नाही. जागांच्या वाटपाबद्दल त्यांचं गैरसमज, आम्ही तर जागा वाटप पूर्णच केलेलं आहे. 23 आणि 25 काही शंकाच नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आता आज उद्याकडे आमच्या याद्या आता जाहीर होतील. इतकी मुसंडी युतीने मारलेली आहे आणि समोरच्या बाजूची जी आघाडी आहे ती अजून लटपटते आणि समोरचा पराभव समोर दिसत असल्यामुळे त्यांच्या पायाला कापरं भरलेलं आहे. त्यांना खायचे दात आणि दाखवायचे दात कधी वेगळे शिवसेना करत नाही. जोपर्यंत शिवसेना आहे आणि शिवसेना पूर्णपणे नुसती जिवंत नाही तर सक्रिय आहे. हे आता तिथे दिलेला शब्द आम्ही तो ठाम दिलेला आहे आणि तिथे प्रकल्प येऊ शकत नाही. पण दुसऱ्या कुठे जिल्ह्यात, दुसऱ्या कुठल्या भागामध्ये महाराष्ट्रात जनतेने जर त्याचं स्वागत केलं तर आम्ही काही आडवे जाणार नाही. आम्ही काही विकासाच्या विरुद्ध नाही. स्थानिकांचं मत हे महत्त्वाचं. आपण तर सणावाराची युती काय करतो, इथं RPI सुद्धा आपल्यासोबत आहे. परंतु जिल्ह्यामध्ये बघितलं तर RPIचे जिल्हाध्यक्ष म्हणतात की आपण सेना भाजपला. आता जेव्हा प्रचार सुरू होईल तेव्हा आमच्या वाहनांवर शिवसेनेचा भगवा, भाजपचा झेंडा आणि निळे